श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या कृपासिंधू स्वामी या यूट्यूब चॅनलवर. इथं मिळतात स्वामी सेवेबरोबर अनेक प्रश्नांची उत्तरं. स्वामींची नित्यसेवा काय करावी, कशी करावी यासारखे प्रश्न तुमच्या मनात पडत असतीलच. याची बरीच उत्तरं तुम्हाला या अगोदरही मिळाली असतील आणि इथून पुढेही मिळत राहतील. खरं तर स्वामी आपले गुरु, आपल्या जीवनाचा आधार आहेत. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्त, प्रत्येक सेवेकरी आपल्या स्वामींच्या नित्यसेवेत आपले तन मन धन अर्पण करत असतो. स्वामींनी आपल्या काळात दिलेल्या विचाराने अनेक लोकांच्या आयुष्याचं कल्याण झालं. अडचणी समस्या घेऊन येणाऱ्या प्रत्येकाला स्वामींनी भरभरून दिलं. आणि स्वामी कालही होते, आजही आहेत आणि उद्याही असणारच आहेत. स्वामीच अनादी अनंत आहेत. म्हणूनच स्वामींची नित्यसेवा हा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. स्वामींच्या नित्यसेवेत आपण पुढील 3 गोष्टी केल्या तर स्वामींनी दिलेल्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या अभिवचनाप्रमाणे स्वामी सदैव आपल्या भक्ताच्या पाठीशी उभे राहतात. आज मी ज्या 3 गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातील पहिल्या 2 गोष्टी तुम्हाला माहिती असतील आणि बऱ्याच जणांनी तुम्हाला ते सांगितले, पण तिसऱ्या गोष्टीविषयी कोणी बोललंय असं मला वाटत नाही. त्यामुळे तिसरी गोष्ट ही फार महत्त्वाची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली गोष्ट आहे स्वामींचा जप. स्वामींच्या नित्यसेवेत श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्र जपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जितक्या श्रद्धेने तन्मयतेने तुम्ही स्वामी नामाचा जप कराल तेवढेच स्वामी तुम्हाला जपतील. स्वामींच्या जवळ जाण्याचा, त्यांचा कृपाशीर्वाद मिळवण्याचा सर्वात सोपा आणि साधा महत्त्वाचा मार्ग म्हणजे श्री स्वामी समर्थ हा जप करणे. तुम्हाला दिवसभरामध्ये इतर काही सेवा करता आल्या नाही तरी काही हरकत नाही, पण जर तुम्ही दिवसभर कामात असताना केल्यास स्वामी तुम्हाला भरभरून देतील. कारण श्री स्वामी चरित्र सारामृतातील 14व्या अध्यायात एक श्लोक आहे, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. याचाच अर्थ तुम्हाला सगळं काही मिळवायचा एकमेव मार्ग म्हणजे श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र श्रद्धेने जप करणे. स्वामींचा हा जप करताना बसून करावा की उभं राहून करावा, कोणत्या दिशेला तोंड करावं, सकाळी करावा की संध्याकाळी करावा, जपमाळ घ्यावी का, जपमाळ नसेल तर काय, यासारख्या प्रश्नांना इथं महत्त्व नाही. तुम्ही जप किती श्रद्धेने करताय हे महत्त्वाचं आहे. तरीसुद्धा जप का करायचा, कसा करायचा, कोणता करायचा, जपमाळ कोणती वापरायची यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर त्यावर आम्ही एक स्वतंत्र व्हिडिओ केला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तो व्हिडिओ जरूर पहा. श्री स्वामी समर्थ हा एक मंत्र आहे, परब्रह्म आहे, संजीवनी आहे. ही धारणा आपण मनात धरून स्वतःला श्री स्वामी समर्थ या मंत्राभोवती गुंतवून घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आपण प्रत्येकाशी बोलतो तसा मोठ्याने जप करणे म्हणजे त्याला वैखरी असे म्हणतात. आपण मनातल्या मनात जे गुणगुणतो त्याचा आवाज फक्त आपल्यालाच ऐकू येतो, त्याला मध्यमा असं म्हणतात. आणि अगदी आत घशात जे आपण बोलतो, आपण जो जप करतो त्याला पश्यंती असे म्हणतात. आणि ध्यानयोगातील शेवटची जपाची पायरी म्हणजे परा, ही सगळ्यात उच्च अवस्था. या परा अवस्थेतील जप आपण करत नसतो तर खुद्द परमेश्वर तुमच्या नावाचा जप करत असतो. आपल्यालाही श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत करत ही अवस्था गाठायची आहे. म्हणूनच म्हटलं जातं, राम हमारा जप करे हम बैठे आराम. जप परा अवस्थेत गेल्यावर काय होतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संत चोखोबा. तर संत चोखोबा आपल्या सर्वांना माहितीच आहेत. त्यांचा जप हा परावस्थेपर्यंत पोहोचला होता. त्यांचीच कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे या जपाचं महत्त्व तुमच्या लक्षात येईल. संत चोखामेळा गावची सेवा करणारे शेवटचे नोकर. त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं. अस्पृश्य कुटुंबात जन्म झाल्यामुळे त्यावेळच्या परिस्थितीनुसार गावाची झाडलोट करण्यापासून ते मेलेली जनावरे ओढण्यापर्यंतची सर्व कामं त्यांना करावी लागत. परंतु पूर्वपुण्याईने परमेश्वर चिंतनाची, नामसंकीर्तनाची आवड लागली. येता जाता, घरीदारी, बसता उठता, काम करताना प्रत्येक वेळी हरिनाम त्यांच्या तोंडात असायचं. चोखामेळा नेहमी विठ्ठल विठ्ठल असा जप करीत. तो जप इतका झाला की त्याची परमावधी झाली. झोपेत सुद्धा त्यांच्या मुखातून विठ्ठल विठ्ठल असे नाम बाहेर पडू लागले. त्यांची सेवा पाहून खुद्द भगवान पांडुरंगांनी त्यांना भेटीस बोलावलं. ते विठ्ठलाच्या दर्शनास पंढरीस गेले तेव्हा मंदिराचे दरवाजे लावलेले होते आणि दरवाजांना कुलूप होतं. पण चोखामेळा ही दारात उभे राहिल्यानंतर सर्व कुलपे आपोआप गळून पडली आणि स्वतः भगवान पांडुरंग त्यांच्यासमोर उभे राहिले. आणि त्या पंढरीच्या पांडुरंगानं चोखोबांना आपल्या मांडीवर घेतलं, लेकराप्रमाणे गोंजारलं आणि आपल्या गळ्यातील वैजयंती माळ चोखोबांच्या गळ्यात घातली. देवालाही भान राहिलं नाही. पहाटेची काकड आरतीची वेळ झाली. सर्व पुजारी मंडळी देवळात आली. पांडुरंगाच्या गळ्यातील वैजयंती माळ चोखोबांच्या गळ्यात बघून पुजारी मंडळांना खूप राग आला. त्या सर्व पुजाऱ्यांनी चोखोबांना काठीने बडवून काढलं. इतकं मारलं की चोखोबा घायल झाले. त्यानंतर चोखोबा हे त्यांच्या गावी आले.
तेव्हा हा हा म्हणता चोखोबांनी देव बाटवल्याची बातमी अख्ख्या गावात पसरली. त्याच्या गावचे ज्येष्ठ लोकांनी चोखोबांना चावडीवर बोलवले व शिव्या देण्यास सुरुवात केली. तेवढ्यात आप्पांच्या सुनेने त्यांचा मोठा घोडा मेल्याची बातमी सांगितली. आप्पाने चोखोबांना मेलेला घोडा गावाबाहेर टाकण्यास सांगितले. चोखोबांनी लोकांना तो सशक्त मेलेला घोडा ओढण्यासाठी बोलावले, पण कोणीही आलं नाही. चोखोबा आणि त्यांची बायको यांनी तो घोडा ओढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून तो ओढवेना. हे पाहून आप्पाने चोखोबांना परत 2-4 फटके मारले व आंघोळ केली, कारण चोखोबाई अस्पृश्य होते ना. असा बराच अवधी गेला तरी तो घोडा जागेवरच पाहून आप्पा खवळले आणि आप्पांनी चोखोबांना आणखी मारहाण केली. शेवटी पांडुरंगाला दया आली आणि शेवटी पांडुरंगानं मनुष्य रूपात येऊन तो घोडा ओढला. या काळात चोखोबांबद्दल गावात बरीच चर्चा सुरू झाली की चोखोबांना पांडुरंग भेटतो. अशा प्रकारच्या बऱ्याच बातम्या लोकांच्यापर्यंत पोहोचायला लागल्या. त्यावेळी गावातल्या मोठ्या लोकांनी ठरवलं की चोखोबांना आपण मारूनच टाकू. त्याप्रमाणे त्यांनी त्यांचा मारण्याचा बेत रचला. त्यांनी चोखोबांना बोलावून सांगितले की आपल्या देवळाची भुई घालायची आहे, आपल्या देवळाचं अंगण सारवायचं आहे, तर तुमची मंडळी गोळा करून गाव कुसावरील भिंतीची माती आणा. नंतर मी आमच्या मंडळीकडून पुढचे काम करून घेऊ. गाव कुसावरील मोठी भिंत पूर्वी गावच्या संरक्षणासाठी बांधली होती. त्याप्रमाणे चोखोबांनी त्यांची मंडळी गोळा केली आणि 40 ते 50 माणसं टिकाव, फावडं, घमिली घेऊन त्या 5 ते 6 फूट रुंद व 20 फूट उंच असलेल्या गाव कुसावर भिंतीजवळ पोहोचले. ज्या ठिकाणी माती खणावयास सांगितले होते त्या ठिकाणी त्या मंडळींनी अगोदरच काही भाग पोखरून ठेवला होता, पण चोखोबांना व त्यांच्या मंडळींना हे माहीत नव्हतं. चोखोबांनी आपल्या सर्व मंडळींसहित विठ्ठल नामाचा गजर केला आणि भिंत खणण्यास सुरुवात केली. थोड्याच वेळात ती भिंत अखंड कोसळली आणि त्या भिंतीखाली सर्व मंडळी चेंगरली गेली आणि बघता बघता चोखोबा व ती मंडळी मेल्याची बातमी गावभर पसरली. त्या गावातील मोठ्या मंडळींचा हेतू सफल झाला. पण इकडं ही बातमी पंढरपूरच्या विठ्ठलाच्या ध्यानी आली. पंढरपूरचा विठ्ठल हमसून हमसून रडू लागला. विठ्ठलाला तर काही सुचत नव्हतं की त्याचा आवडता भक्त चोखोबा आता या जगात राहिलेला नव्हता. तेवढ्यात नामदेव महाराज नैवेद्य घेऊन विठ्ठलासमोर आले. देवाची ही परिस्थिती पाहून त्यांनी विचारले, देवा काय झाले तुम्हाला, तुम्ही काय रडतात? त्यावेळी पांडुरंग म्हणाला, अरे माझा चोखा मेला, तुम्ही जा त्याचा देह इथं घेऊन या. मी माझ्या हाताने त्याचा अंत्यविधी करणार आहे, सुतक पाळणार आहे, त्याचं 10वं 13वं मीच घालणार आहे. नामदेवाने विचार केला आणि नामदेव म्हणाले, देवा मला तिथे जाण्यास 3-4 दिवस तरी लागतील. तोपर्यंत चोखोबांच्या देहाची अवस्था छिन्न विच्छिन्न होईल. मग त्यातील नेमका चोखोबांचा देह मी कसा ओळखायचा? त्यावेळी पांडुरंग म्हणाला, नामदेवा ज्या मृतदेहाच्या हाताच्या, पायाच्या, डोक्याच्या हाडाहाडातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल तोच माझा चोखोबा. नंतर नामदेव महाराज इतर संत मंडळींना घेऊन चोखोबाच्या गावी गेले. त्यांनी पडलेली भिंतीची माती बाजूला केली. त्या ठिकाणी अनेक मृतदेह विचित्र अवस्थेत पडले होते. त्यावेळी नामदेवांनी एक एक मृतदेहाच्या हाडाला कान लावून पाहिले आणि काय आश्चर्य, एका सांगाड्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता, तर तोच चोखोबांचा देह होता. त्यांनी तो कापडात गुंडाळून पालखीत घालून पंढरीला आणला. पुढील सर्व विधी स्वतः भगवान पांडुरंगांनी केले. त्यांची समाधी आजही पंढरीला आहे. सांगायचा उद्देश हाच की चोखोबांच्या जपाचा ध्यानयोगात फार मोठा अर्थ आहे आणि चोखोबांसारखा जप आपल्याला करता आला पाहिजे. म्हणूनच मित्रांनो, स्वामी नामाचा जप ही स्वामींच्या नित्यसेवेतील महत्त्वाची आणि पहिली गोष्ट आहे. आता आपण दुसरी गोष्ट पाहूया. श्री स्वामी चरित्र सारामृताचे दररोज 3 अध्याय क्रमशः वाचणे. प्रत्येक स्वामी भक्त व स्वामी सेवेकराने आपल्या दररोजच्या नित्यसेवेत श्री स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय वाचणे हे क्रमप्राप्त आहे. याचं कारण म्हणजे या स्वामी चरित्र सारामृतात स्वामींच्या अनेक लीलांपैकी थोड्या लीलांचा समावेश केला आहे. पण हा एक अतिशय परमपवित्र ग्रंथ असून त्याच्या संकल्पपूर्वक 108 किंवा त्याच्या अधिक पारायणाने अनेकांचे महत्त्वाचे प्रश्न सुटल्याची अनेक उदाहरणे आपल्यासमोर आहेत. या स्वामींच्या सारामृताचे महत्त्व काय आहे हे या सारामृतातील 14व्या अध्यायातील एका श्लोकात सांगितले आहे. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. याचाच अर्थ स्वामींचं चरित्र वाचलं किंवा नुसता ऐकलं तरी आपल्या आयुष्यातील अनेक संकट दूर होतील, अनेक दोष आपोआप कमी होतील. श्री स्वामी चरित्र का वाचायचं, त्याचं महत्त्व काय आहे, या संदर्भातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपण श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची ताकद या व्हिडिओमध्ये दिली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहून सारामृत या ग्रंथाचं महत्त्व काय आहे ते जाणू शकाल. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही तो व्हिडिओ जरूर पहा. स्वामींच्या या चरित्र ग्रंथात स्वामींच्या लीला आहेत हे आपण पाहिलंच, पण या चरित्र ग्रंथात आपल्याला अनेक पात्र भेटतात, अनेक मनुष्य स्वभाव आपल्यासमोर येतात. त्या माणसांचे गुण, विचार, दोष आपल्याला हे स्वामींचं चरित्र वाचताना
आपल्या लक्षात येतील. म्हणून आपण हे चरित्र श्रद्धेने वाचलं पाहिजे आणि वाचन केल्यानंतर आपल्यामध्ये कोणते चांगले गुण या चरित्रातून घेता येतील का, त्याची अंमलबजावणी करता येतील का, याचाही आपण विचार केला पाहिजे. म्हणून आपलं आयुष्य अगदी आनंदी संकटमुक्त घालवायचं असेल तर आपल्यासमोर हे स्वामींचं चरित्र म्हणजे एक आदर्श नमुनाच आहे. म्हणूनच स्वामींच्या नित्यसेवेतील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज 3 अध्याय क्रमशः श्री स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करणे. आता आपण स्वामींच्या नित्यसेवेतील तिसरी व अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण पाहूया. ही तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत दीर्घोद्योगी राहणे. आता सतत दीर्घोद्योगी राहणे म्हणजे काय, तर नेहमी आपल्या कुठल्या ना कुठल्या कामात आपण व्यस्त राहिलं पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की आपण सतत कामात व्यस्त राहणं आणि स्वामींची नित्यसेवा करणं याचा काय संबंध? तर मित्रांनो, संबंध आहे. कारण स्वामी नेहमी म्हणतात की आळशी माणसाचं तोंड कधीही पाहू नका, सतत कामात राहा. तर मित्रांनो, हीच आपल्या स्वामींची खरी शिकवण आहे की आपण आपला प्रत्येक दिवस हा अगदी आनंदात, उत्साहात व सतत काहीतरी नवीन करण्यात व कामातच घालवला पाहिजे. विनाकारण वेळ वाया घालवणं, सतत आळसात राहणं हे आपल्या स्वामींना अजिबात आवडणार नाही. स्वामीने आपल्याला असं कधीच सांगितलं नाही की आपलं काम सोडून फक्त पोत्यापोरानं वाचत बसा. भक्ती करणं हे सर्वप्रथम आहे, पण आपण सतत दीर्घोद्योगी राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे आणि ही देखील स्वामींची नित्यसेवाच आहे. म्हणूनच स्वामी म्हणतात की आळशी माणसाचं तोंड कधीही पाहू नका. आपण स्वामींचं हे वाक्य, स्वामींचं हे तत्वज्ञान अगदी मनोभावे अंमलात आणलं पाहिजे. तरच आपण ज्या काही सेवा उपासना करू त्याला स्वामींचा आशीर्वाद भेटेल. म्हणूनच स्वामींच्या नित्यसेवेत सतत दीर्घोद्योगी राहणं या सेवेला अतिशय महत्त्व आहे. जो थांबला त्याचा कार्यभाग बुडाला. त्यामुळे सतत चालत राहा, नवं काहीतरी शिका, त्याचा वापर आपल्या स्वतःसाठी, आपल्या समाजासाठी करा. आणि तुम्हाला हे सगळं करायचं असेल तर नक्कीच आपल्या जवळच्या, आपल्या गावातील दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, स्वामींच्या नित्यसेवेतील या 3 गोष्टी नक्कीच तुम्हाला समजल्या असतील. तुम्ही माझ्या या विचाराशी सहमत असाल तर तुमचं मतही कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा संदेश पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि अजूनही तुम्ही आपल्या कृपासिंधू स्वामी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लागलीच आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग सेवा करूया, सेवेकरी घडूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.